क्षणसुखाचा क्षण दुःखाचा, क्षणाक्षणामध्ये आयुष्य फसतं, सुखदुःखाची गाथा गाथा. यात जगायचं राहून जातं. किती दिवसाचं आयुष्य असतं, किती दिवसाचं आयुष्य असतं. लहान थोरांना द्या मान, आयुष्यात नम्रता हा गुण आहे महान. आजचं अस्तित्व उद्या नसतं, किती दिवसाचं आयुष्य असतं, किती दिवसाचं आयुष्य असतं. आयुष्यात सर्वांशी प्रेमाने वागा, प्रेमाचीच मिळेल तुम्हाला जागा. कारण आयुष्यात पेरलं तेच उगवतं, किती दिवसांचं आयुष्य असतं, किती दिवसांचं आयुष्य असतं. गर्व अभिमान नका बाळगू अंगी, कारण हत्तीलाही बेजार करू शकते कानात जाऊन मुंगी. अभिमानानं हत्ती होण्यापेक्षा स्वाभिमानानं मुंगी होऊन साखर खावी, म्हणजे आयुष्य सुखावतं. किती दिवसाचं आयुष्य असतं, किती दिवसाचं आयुष्य असतं. आयुष्यात जेव्हा आपल्याला जखम होते तेव्हाच आपली नजर दुसऱ्याच्या जखमीकडे जाते. कारण आपुलकीची कमी असते, आपलं परक यातच जग फसतं. किती दिवसाचं आयुष्य असतं, किती दिवसाचं आयुष्य असतं. किती दिवसाचं आयुष्य असतं हे कोणालाच माहीत नसतं. तुझं माझं करून जग फसतं, हवरेपणा करून मन आपल्याच माणसांवरती रुजतं. किती दिवसाचं आयुष्य असतं, किती दिवसाचं आयुष्य असतं. नमस्कार मित्रांनो, मी हनुमंत खळदकर. मित्रांनो, कशी वाटली कविता कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा अभिप्राय माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि हो मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा.